नमस्कार. मी अथर्व मोरे. मालवणी डिस्कव्हरीच्या या नवीन शो मध्ये आपल्या स्वागत आहे, ज्याचं नाव आहे प्रयत्नांती परमेश्वर. उद्योगाचा रंग तुमचं, मंच आमचं. मालवणी डिस्कव्हरी फेसबुकवर एक पेज आहे, ज्यामध्ये कोणताही मराठी उद्योजक आपल्या उद्योगाची जाहिरात करू शकतो, ते देखील एकदम मोफत. मालवणी डिस्कव्हरी मध्ये दोन ग्रुप आहेत, ज्यांचं नाव आहे आमचो बाजार आणि मराठी बिझनेस युनिट. या दोन्ही ग्रुपवर आपण जाहिरात करू शकता व आपल्या प्रोडक्टची माहिती देऊ शकता. हे दोन ग्रुप देखील एकदम मोफत आहे. 1 एप्रिल रोजी मालवणी डिस्कव्हरीने एक नवीन पेज सुरू केले, ज्याचं नाव आहे विका आणि विकत घ्या. तर 10 दिवसात तब्बल 33,000 लोकांपर्यंत ते पेज पोहोचले आणि 600 फॉलोअर्स आणि 600 लाईक्स देखील या पेजला मिळाले. या पेजवर सुद्धा मराठी उद्योजक आपली जाहिरात करू शकतात, ते देखील एकदम मोफत. या पेजचा फायदा असा आहे की उद्योजकांनी केलेली जाहिरातीवर त्यांचे कस्टमर रिव्ह्यू देऊ शकतात आणि उद्योजक लिंकद्वारे त्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती शेअर करू शकतात. या पेजचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की या पेजवरती फक्त भारतीय लोक नसून 7 समुद्र पार परदेशी लोक देखील या पेजला फॉलो करतात व बघतात. जर आपल्याला देखील या ग्रुप्स आणि पेजेसवर जाहिरात करायची असेल तर नक्की ग्रुप जॉईन करा आणि पेजेसना फॉलो करा. त्याचसोबत आपलं ग्लोबल मालवणी फॅमिली असा व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, ज्यांच्या ऍडमिन ज्योती साटमताई आहेत. हा ग्रुप नसून एक कुटुंब आहे. ज्योतिताई बारकाईने स्वतः लक्ष देतात व मार्केटिंग, लोगो याबद्दल पुरेपूर माहिती देतात आणि नेहमीच आपल्याला न्यूज सोबत अपडेट करत असतात. तर आपण वळूया आजच्या या आपल्या शो कडे, ज्याचं नाव आहे प्रयत्नांती परमेश्वर. उद्योगाचं रंग तुमचं, मंच आमचं. हा शो मराठी उद्योजकाला मोफत व्हिडिओ मार्केटिंग करायला एक संधी देतो. तर आज आपल्यासोबत शमिता सावंत, सावंत मसाले यांच्या फाउंडर आहे. शमिता ताई, आपल्या शो मध्ये खूप खूप स्वागत. नमस्कार. मी आता एक कविता म्हणून दाखवतले. मालवणी असा. त्याचे लेखक असतात वसंत सावंत, पटेलवाडी, कोंढा घाट, कणकवली, सिंधुदुर्ग. मालवणी फॅमिली इली कोकणी माणसात धंदो स्वतःचो कर म्हणूक लागली. कोकणात कोकणी माणसान या मनात घेरल्यान काम करता करता तोटोसो धंदो टाकल्यान. आंबो कोकमा काजू गरे मालवणी फॅमिली असतात लयले बरे. धंदो केल्यान वाढलो हा धंद्याचो आता आकार. मालवणी फॅमिलीचोच असा ह्यो सगळो प्रकार. माझं नाव शमिता सावंत. खूपच छान कविता होती. आपण आपल्याबद्दल थोडं सांगू शकाल का? हॅलो. हा, माझं नाव शमिता सावंत. मी नालासोपारात राहतो. माझा सासरा असा कणकवलीत आणि माहेर असा कुडाळ. म्हणजे मी मालवण खेळू. तुमका सगळ्यांका वाटतला मी झूम वर येईलय. तुमका वाटतला मस्त गावात जाऊन चमचमीत तिखट खाऊ गावतला, पण सगळंच भंगला. होय नाही म्हणता लॉकडाऊन लागलो. पण काहीच काही करा नको. तुमका सगळे मसाले भरपूर भेटले. सावंत मसाले असत ना, जो माझ्याकडे मालवणी मसालो असा, मच्छी कढी मसालो असा, चिकन मसालो असा. तुमका कोणतो मसालो वयो तो लगेच फोन करा, ऑर्डर द्या. काळजी करू नका. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. देवा काळजी असतात. वा वा वा, खरंच खूप छान. आपण आता प्रश्न उत्तर या भागाकडे वळूया. तर माझा असा पहिला प्रश्न आहे की तुमची सुरुवात कशी झाली आणि सुरुवातीचे दिवस नक्की कसे होते आपल्या? सुरुवात म्हणजे मनात तर एक प्रश्न होतो की काहीतरी छोटा करूचा असा, तर काय करूचा. कुटुंबात जसे अडचण येतात तशी माझ्या कुटुंबात पण एक अडचण येईल आणि मनात तर होतात धंदो करूचो असाच. मग सुरुवात केली आणि विचार करता करता समोर दिसलो मसाल्याचो डबो. मग ठरवले आता मसाल्याचो धंदो करूचो म्हणून चालू केलंय. वा, खूपच छान. माझा पुढचा प्रश्न असा आहे की स्वतःला आपण मोटिवेट कसं करतात? म्हणजे तुमचा कोणी प्रेरणा होतं का की किंवा कशाला बघायचा तुम्ही?
हा म्हणजे आम्ही गावात पण जात होतो, त्यामुळे गावचा एक आपलेपणा पण असता. आणि माझा भाऊ गावात मी सांगले की माझा असा असा करूचा असा, तेव्हा त्याने सांगलं ठीक आहे, मी तुका मदत पण करते, चालू कर तू, मी असं आहे. आणि छोटो भाऊ असा माझा, त्याने गावावरनं मसालो झाडून दिलाय आणि म्हणालो मसालो गावतोच असा, चव पण चांगली असा, तू पुढे जा, मी तुझ्या पाठीशी असं, चालू कर बिंदास. वा, असा सुरू झाला. खूपच छान. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की जेव्हा बिझनेस छोटा असतो, म्हणजे कोणताही उद्योजक जेव्हा आपला बिझनेस नव्याने स्टार्ट करतो, जेव्हा त्याचं नवीन नवीन असतं, तेव्हा खूप अडचणी येतात. मेन म्हणजे असतं पॅकेजिंग, म्हणजे पॅकिंग, गठ्ठा बांधतो आपण ज्याला मराठीत म्हणतो ते, म्हणजे तुम्ही त्याचं कसं नियोजन करता? म्हणजे स्टार्टिंगच्या सुरुवातीला तो गट्ट बांधून चालूचा नाही, कारण मसाल्याचो माहितीच नाही, टेस्ट चव कशी आता ती पहिल्या लोकांका दाखवू पाहिजे. मग आम्ही एका टेबलावर बरण्यांमध्ये मसाले ठेवून, जसे गिराईक येत गेली तशी छोटे, ते म्हणतात की आधी छोटा पाकिट देवा, आवडला तर मोठा पाकिट घेऊन जाताला. आणि तुमचा बरोबर. नावातच सगळा असा सावन मसाले, म्हणजे आमका काळजी करूकच नको. मग दुसऱ्या वेळेला ते येऊन पाव किलो घेऊन जातात, तेव्हा सांगूक लागले की भरत खूपच छान होता तुमचा मसालो, मका बरा वाटला, प्रयत्नाशी परमेश्वर, देवाक खरंच काळजी. खरंच. जर आपण त्यांना चांगला दिला तर आपण चांगला मिळताला, या माहित होता आणि तसाच झाला. बरोबर बरोबर. म्हणजे कोणत्याही उद्योग, म्हणजे जो स्वतःवरती विश्वास असतो की नाही आपलं, आपण जे विकतोय ते एकदम खात्रीच आहे, चांगलंच मिळणार आहे, हा तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास होता. बरोबर. कोणता तो असा क्षण होता किंवा मग असं केव्हा ठरवलं की डायरेक्ट सुरुवातच केली आपण की नाही आता कामालाच सुरुवात करूया, जास्त वेळ नको घालवूया, असं असं झालं का? हा, असाच झाला. कारण नियोजन काय, आता काय अशी वेळ येईल की नियोजन करू वेळच भेटलो नाही, मग लगेच सुरुवातच करून टाकल्या. आणि आपलं मसालो चांगलो आता आपण गावावरनच आणतलो, मेन म्हणजे लोकांका गाव नाव काढलं की बस झालं, बाकी पुढचं सांगूच लागणार नाही. नाव तर माहितीच होतं आपली, मी कुडाळची असं आणि कणकवलीची असं, त्यामुळे मग बरोबर. लगेच प्रामाणिक एकच मनात होता की प्रामाणिक आणि आत्मविश्वासच्या जोरावर आम्ही नक्की पुढे जातालो, या मनात होता बरोबर. लहानपणापासून. तर वाटतच होता की धंदो करूच होता, मग सुरुवात केली. बरोबर. तुमच्या म्हणजे मिस्टरांचा कसा सहभाग होता या सगळ्यामध्ये, किंवा त्यांची काय प्रक्रिया हे होती, त्यांची रिॲक्शन काय होती? त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. जसं मी सांगितलं की आपल्याला हे करायचंय, तेव्हा ते पण म्हणाले ठीक आहे, जर तू बरोबर असशील तर आपण नक्कीच हे करू शकतो. म्हणून त्यांनीही चांगलं, आणि त्याच्यापासून ते होते म्हणूनच सुरुवात झाली. तरी ते जर नाही म्हणाले असते तर नसतं चालू झालं सगळं. जशी गाडीची दोन चाकं एकत्र आल्याशिवाय गाडी चालत नाही, तसेच आम्ही बरोबर. दोघं एकत्र आलो म्हणून पुढे झाला हा व्यवसाय. आणि मग आम्ही वा. दोघेही घरी असतानाच गट्टे बांधायचो, मसाल्याचे भरून ठेवायचो आणि मग ते दुकानात घेऊन जायचे, विकायचे. कारण आता आम्हाला बरण्या ठेवाव्या लागत नाही, आता डायरेक्ट आम्ही मोठे मोठे पाऊस ठेवतो, ते लोक येऊन घेऊन जातात. आणि मोबाईलवर मी ऑर्डर बरोबर. घेते, त्यांचे बिल बनवून ठेवते, त्या बिलाप्रमाणे ते सर्व बांधून ठेवतात. मग आम्ही परत एकदा रिचेक करतो की ते बरोबर आहेत की नाही, आणि मग पाठवून देतो. वा, खूपच. म्हणजे तुम्ही एकमेकांना जो सपोर्ट करताय किंवा मग तुम्ही सहाय्य करताय की बाबा नाही, तू नाहीयेस तर मी सांभाळून घेईन, मी नाहीये तर तू सांभाळून घे, असं म्हणजे हे तुमचं खूप छान चालतं. तुम्ही जो म्हणजे उदाहरण दिलं ते पण खरंच खूप छान होतं ते गाडीचं. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया की जर म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही खूप बिझी आहात आणि सरांनाच फक्त दुकानावरती राहावं लागलं, तर मग तुम्ही एकमेकांशी कसं म्हणजे बातमी पोहोचवता आपण? आता तर फोन म्हणजे खूप इझी, म्हणजे एक सुविधा झाली आहे. फोनची खूप सुविधा चांगली आहे. त्यामुळे कधी त्यांना हम्म. काही अडलं, काही नाही समजलं, तर ते लगेच फोनवर विचारतात की असं आहे, असं गिराईक आलंय, तर आपण काय करूया. मग लगेच मी त्यांना ते सांगते आणि लगेच ते पटकन तिकडे करून टाकतात. आणि इझिली होतं, काही प्रॉब्लेम नाही कधी. अच्छा. वा, मस्तच. आणि आता अजून एक असा प्रश्न जो कदाचित प्रत्येक नवीन उद्योजकाला हा पडतोच आणि तो त्या काळातून जातोच, नवीन उद्योजक असतो तेव्हा, की माझा असा प्रश्न आहे की असं कधी झालंय का की एखादा दिवस कस्टमरच नाही, अशा वेळेस कसं तुम्ही स्वतःला सांभाळलंय? अरे बापरे, रोजचे दिवस असेच होते. फक्त बघूनच जात होते आणि विचारित होते, पण घेऊन जावचं नाव नाही. मग घरी गेल्यावर मी त्यांना विचारित, आज काय झाला, तर तेवढ्याच आनंदात आणि हसत बोलत, आज काय नाही झाला, पण उद्या तो दिवस असा ना, तेव्हा काळजी असतात.
पण तसाच होता. दुसऱ्या दिवशी ते सांगत की आता आज धंदो चालू झालो, थोडं वाईट धीर धरूचो लागता. म्हणतात ना, बरोबर. म्हणूनच आपली एक म्हण आहे ना, अपयश ही यशाची दुसरी पायरी आहे. ते यश खरंच आहेच आहे. नक्की. पहिलं अपयश पचवलं तर यश पण पचवता येणार आहे. बरोबर. खूपच छान. म्हणजे प्रत्येक नवीन उद्योजकांनी हे शिकायला पाहिजे, जे पण हे बघतायत, की नवीन असलं तरी म्हणजे नवीन असतं तेव्हाच खरं तर खूप आपल्याला म्हणजे संयम ठेवावा लागतो, की आता आज नाही तर उद्या कधीतरी आपल्या नशिबात किंवा आपल्या आपल्या वाटेवरती येणारच आहे फळ, ज्याची आपण एवढी येणार मेहनत करतोय ज्याच्यासाठी. हो. तर मग आणि माझा मूळ पुढचा चांगलं. बरोबर. अ, तुम्ही असं कोणतं कस्टमरला म्हणजे तुमच्या गिराईकाला असं समाधान मिळालंय, ते अशी बातमी कधी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का? की तुमचा मसाला त्यांनी हो, वापरला आणि त्यांना समाधान मिळालं, की बाबा हो, मालवणी टेस्ट आहे. हो, मी आता जॉब पण करते. मी दवाखान्यात असते. त्यामुळे तिकडे रोजचे रोज नवीन मालवणी पण लोक येतात, दुसरी पण लोक येतात, भरपूर लोक येतात. मग एकदा मी जेव्हा बोलत होते त्यांच्याशी, तेव्हा ते जस्ट असं मसाल्याबद्दलच विषय आला माझा. आता मी असं नॉर्मली बोलते, तर ते सांगत होते की आज आम्ही ऑफिसमध्ये, आमचे ऑफिसमध्ये करीत आहे, मित्र आहे माझा, त्याने डबा उघडल्यावर खूप छान मसाल्याची चव आली. म्हणजे त्यांनी भाजी दिली जेव्हा मला, आधी ते उघडल्या उघडल्या सुगंध आला आणि त्याच्यानंतर भाजी दिली, तेव्हा तो म्हणाला कुठून आणला तो मसाला. तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या नालासोपाऱ्याला एक मसाले आहेत, सावंत मसाले. आणि मी मनातच हसत होती आणि त्यांना माहिती पण नव्हतं की ती मीच आहे. मग मी त्यांना माझं कार्ड दिलं, तेव्हा ते एवढे खुश झाले, वाह! म्हणतात खरंच इतका सुंदर मसाला आहे आणि खूप छान वाटलं. आणि मग त्यांना कार्ड दिल्यावर कळलं की ते मीच आहे. आणि मग त्यांनी माझ्याकडनं लगेच मसाल्याचं पॅकेट घेऊन गेले आणि म्हणाले नक्की तशी पुढे तुम्ही खूप प्रगती कराल. ते ऐकून खूप बरं वाटलं. अरे वाह! वाह, वाह, वाह! म्हणजे गिराईकांचे पण आशीर्वाद आहेतच आपल्या पाठीशी. म्हणजे आपण चांगलं काम केलं, हो कर्म हो, केलं, की आपल्याला आशीर्वाद मिळतातच आपल्या गिराईकांचे पण. मिळतात. म्हणजे हो आणि आता लॉकडाऊनचा काळ सुरू आहे. खूप कठीण म्हणजे प्रसंग येत आहेत सगळ्यांवरती. हा सगळा माहोल जो आहे तो खूप विचित्र आहे एकंदरीत. मग तुम्ही लॉकडाऊनमध्ये कसं काय केलत तुम्ही? म्हणजे तुमचा बिझनेस कसा होता किंवा उद्योग कसा सुरू होता? हो, गेल्या वर्षी म्हणजे जेमतेम 7-8 बॉक्स रवलेले माझ्याकडे आणि सगळे बिल्डिंग मध्ये येऊनच घेऊन जात होते. त्याच्यात मी विचार केला, आता लॉकडाऊन झाला तर बाहेर कसं आपण देणार, बाहेर देऊचा असता नव्हता. तर मी फेसबुकवर जस्ट एक पोस्ट टाकली की मालवणी मसाला घरपोच मिळतलो आणि नाव वगैरे टाकलं सावंत मसाले. लगेच फोन येते मला पटापट. म्हणजे मी विचार पण केले नव्हते बापरे! आणि माहिती पण नव्हतं की कसा करूचा. पण त्यातल्या वाह! त्यात मग त्यांचे फोनने एवढं म्हणजे बरं वाटलं की आपण, आपल्याला पण म्हणजे लोकांना पण गरज आहे, आपल्या आपल्या मसाल्याची गरज आहे. मग आपण बरोबर. तिथपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे. तर सतीश ढिंगाणे म्हणून आमचे माझे एक मित्र आहेत, त्यांना मी आज खरंच त्यांचे आभार मानते. आणि मी जे काही तेव्हा पोहोचू शकले प्रत्येक माझ्या गिरायकापर्यंत, ती त्यांच्यामुळे. जर त्यांनी टेम्पो बाहेर काढला नसता तर कदाचित मी पोहोचली नसती. आम्ही 8 दिवस पूर्ण ऑर्डर घ्यायचो, पॅकिंग वट्टे बांधून रेडी करायचो आणि मग रविवारी ते बरोबर सकाळी 7 वाजता हजर व्हायचे. आम्ही 7 वाजता निघायचो टेम्पो घेऊन आणि डोंबिवलीला वाह! आम्ही बरोबर 9-9:30 ला पोहोचतो. पण त्या दरम्यान सुद्धा कंटिन्यू त्यांचे कॉल येत होते, तुम्ही कसे आहात, व्यवस्थित आहात ना, काही अडचण आहे का. म्हणजे ते वाह, खूप वाह! आनंद, म्हणजे ते आमची एवढी काळजी करत होते. आणि जेव्हा आमचा टेम्पो गेला ते किती खुश झाले आम्हाला बघून की आपली, म्हणजे आमच्यासाठी कोणतरी एवढा लांबून इला. तर ते खूप अनुभव बरोबर, चांगला होता, मला खूप बरं वाटलं. आणि आज पण बरोबर, ती माणसं माझी आठवण काढतात की नाही, गेल्या वर्षी लॉकडाऊन मध्ये कोण येणं, कोण येत नव्हतं घरी, पण तुम्ही येऊन घरी बरोबर. देऊन गेला. आणि आज पण ते माझे मसाले वापरतायत, घेऊन जातात. खूप छान खूपच छान. माणसं. खूपच. म्हणजे आपण जेव्हा उद्योग करत असतो म्हणजे ह्याच्यातून मला तरी हे शिकायला मिळालं आणि कदाचित जे पण हे प्रेक्षक बघतायत त्यांना पण हे शिकायला मिळालं असेल, की आपण उद्योग करतो म्हणजे फक्त उद्योग चालवतो असं नसतं. म्हणजे आपण आपलं फक्त प्रोडक्ट देतो असं नसतं. आपण जेव्हा नातं जेव्हा जोडतो आपल्या गिराईकशी तेव्हा ते म्हणजे आपलं घरगुती नातं जसं असतं तसंच होऊन जातं आणि जेव्हा प्रसंग येतो तेव्हा आपल्याला ते मदत देखील करतात. म्हणजे विचारपूस तरी निश्चित करतात निश्चित. ऍटलीस्ट जर मदत नाही करता आली तर. खूपच छान. म्हणजे तुम्ही तुमच्या गिराईकांशी एकदम घरगुती नातं असं जोडलंय तुमचं हे याच्यातून दिसतंय. खरंच खूप छान. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे, की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय केलत म्हणजे सुरुवातीला? सुरुवातीला म्हणजे जसे फोन येत गेले की आमचा मसालो कधी मिळतलो,
मी बोलली आता लगेच गाठी बांधतो आणि निघतो. मग ते खूप आतुरतेने अशी वाट बघायची. मी बोलली ना, जसं ते प्रत्येकाला असतं की कधी आपण जेव्हा आपण ऑर्डर देतो आणि स्पेशली मसाले, मी खूप बघितलं की स्पेशली मसाल्यासाठी लोक खूप येतात की त्याची टेस्ट बघण्यासाठी, त्याची चव कशी आहे. म्हणून मग ती वाट बघायची आणि लगेच तेवढं लगेच येणार तुम्ही? म्हटलं हा, आम्ही आता निघणारच आहोत आणि लगेच पोहोचू. आणि ते पोहोचलो आणि त्याच्यानंतर मग मी असा पण अनुभव घेतला की तिथे आम्ही दिली डिलिव्हरी आणि त्याच्यानंतर मी एका तासात घरी येते तोपर्यंत त्या लेडीचा कॉल. तिने खूपच म्हणजे मी लगेच एक घावणे पण बनवले. तुम्ही तांदळाचं पीठ दिलेलं त्यांना. म्हणाले मी हो घावणे हो. पण बनवले, माझे कधीच घावणे चांगले होत नाही. पण हे तुमचं पीठ एवढं सुंदर होतं की घावणे पण छान झाले आणि उसळ सुद्धा काळ्या वाटाण्याची स्पेशली उसळ बनवलेली त्यांनी. आणि म्हणाले वा. धीरच झाला नाही की कधी तुम्हाला कॉल करते. मला खूप म्हणे खूपच बरं. मी घरी पोहोचली पण नाही तोपर्यंत त्यांनी रेडी बनवलं पण आणि खूप छान सांगितलं पण की तुमचे मसाले खूपच छान आहेत आणि खूप आवडले. आणि आज ती माझे मसाले विकते. ती मला म्हणाली की मला द्याल का. आणि मला असंच आहे की कोणतरी उद्योजिका बनेल, माझ्यासारखीच कोणीतरी बनलं पाहिजे आणि ज्यांना गरज आहे त्यांनी नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहे. खूपच छान. म्हणजे आज जे प्रेक्षक बघतायत ते पण ऐकतायत आपल्याला, त्यांचे पण धन्यवाद की ते आतापर्यंत ऐकतायत. मेन म्हणजे असं आहे की आपण म्हणजे जेव्हा धन्यवाद. सांगतायत हे सगळं तेव्हा प्रेक्षक ऐकतायत, त्यांना पण वाटतंय आता कदाचित की वाटत असेल की आपण पण आता ट्राय करावे एकदा. तर मग मी पुढच्या प्रश्नाकडे वळतो. म्हणजे प्रश्न नाहीये, म्हणजे असंच की कधी असं झालंय का चुकून की मला हा मसाला द्यायचा होता या गिऱ्हाईकला पण चुकून वेगळाच मसाला पोचला, असं कधी झालंय का? आणि त्यावेळेस काय केलं आपण? हो हो, आता माणूस असा म्हणतो, हा तेच माणूस असा तर तो चुकलो आणि चुकल्याशिवाय शिकता येतच नाही. त्यामुळे चुकलंच पाहिजे. कधीतरी चुकलं की त्याच्यात काहीतरी खूप काही चांगलं शिकता येतं. आणि बरोबर. तेच कळलं आणि त्याच्यावरनं अनुभव सुद्धा घेता येतो. मग असा अनुभव आला की ते लगेच आले म्हणाले सर आताच मी आताच एक अर्धा तासापूर्वी मसाला घेऊन दिला तर वापरलो. दुसऱ्या दिवशी ते आले आणि सांगायला लागले की मसाल्याची टेस्ट थोडी वेगळी आहे. तर आम्ही लगेच त्याने डबाच आणलेला मसाल्याचा, डबच घेऊन येईल आणि मग आम्ही तो लगेच बापरे. मसाल्याचा डब्बा पूर्ण ओतून त्यांना नवीन मसाला दिला आणि तेही हो सांगितलं की हो हो. परत काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही कधीही ते या, तुम्हाला नक्की जी पाहिजे ती मदत आम्ही करू आणि पूर्ण सहकार्य असणार आमच्याकडं. कारण तुम्ही जेवढ्याच वा. विश्वासाने आमच्याकडनं मसाले नेता तेवढेच विश्वासाने परत येऊ शकता आमच्याकडे. कधीही तुम्हाला असं निराश जायला भेटणार नाही. पूर्णपणे तुमची जी बरोबर. काय क्विरीज असेल, काय अडचण असेल ती पूर्ण करूनच होणार. आणि म्हणूनच चूक झाली तर ती सुधारतच होईल. बरोबर. खूपच म्हणजे छान. म्हणजे प्रत्येकाने इथे लक्ष म्हणजे ह्याच्यामध्ये एक प्रत्येकाने लिहून ठेवण्यासारखं आहे की जर आपल्याकडनं चूक झाली तर बाबा असं म्हणजे त्यांना आपला जो गिराईक आहे त्याला निराश न करता त्याची चूक लगेच सुधारायला हवी. म्हणजे जास्त वेळ नाही जाऊ द्यायचा. जसं आपल्याकडनं चूक झाली तसं लगेच सुधरवणं हे पण खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजे तो गिराईक आपल्यासोबत टिकतो किंवा मग अजून आपल्याकडे आपल्या सोबत असतो तो, आपल्याकडे मसाले किंवा मग कोणतंही प्रोडक्ट जे आपण विकत असेल ते घेत राहील, आपल्या सोबत असेल. तर एक शेवटचा असा प्रश्न की तुम्ही जे प्रोडक्ट विकतात ते आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकता का आणि त्याचं वैशिष्ट्य सांगू शकतात का प्रत्येक प्रोडक्टचं? हो, मी आधी दाखवते तुम्हाला प्रोडक्ट माझे सगळे. हो हो, जरूर. हा माझा मालवणी मसाला आहे. मालवणी मसाला आहे. हो, दिसतोय. हा मालवणी मसाला आहे जो सगळ्या भाजीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. अच्छा अच्छा. सगळ्यासाठी म्हणजे ऑल इन वन, असं वेगळं काही त्याच्यासाठी वापरायची गरज नाहीये मग. आणि अच्छा. हा म्हणजे आपण जेव्हा मच्छी बनवतो तेव्हा सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर आपण भुर्जी बनवतो, अंड्याची जी भुर्जी असते त्याच्यासाठी अच्छा. मध्ये. आणि सगळ्या ऑल इन भाज्या, म्हणजे असं काही वेगळी स्पेसिफिक भाजी नाही की ह्याच्यामध्ये जी होणार नाही किंवा हीच भाजी होईल असं काही नाहीये. सगळ्या भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. हा तो मालवणी मसाला आहे. हो. हा स्पेशल मालवणी मसाला आहे. म्हणजे ज्यांना एकदम झणझणीत लागतो, चिकन म्हणतो ना आपण, अच्छा. जरा झणझणीत पाहिजे, एकदम तिखट पाहिजे, त्यांच्यासाठी हा हो. मसाला पाहिजे आहे. हा पण भाजीमध्ये पण खूप छान लागतो. म्हणजे जर हे दोन ज्यांना सॉरी. दोन व्हरायटीज हा. ठेवले. कारण ओके. कारण का माहितीये, जेव्हा आम्ही गिरायकाला देत होतो, जेव्हा गिरायक आलं तेव्हा आम्हाला विचारायला लागलं की तिखट आहे की कमी तिखट आहे.
बरोबर. मग त्यांनी सांगितलं की डॉक्टरने आम्हाला सांगितले की कमी तिखट खा. त्याच्यासाठी आम्ही 2 स्पेशली गिरायकांसाठी 2 मसाले ठेवलेत. ओके, एक कमी ओके. तिखट आणि तिखट. म्हणजे ओके. त्याच्यामध्ये मिरचीचे जे प्रमाण असतं ते कमी वापरलं जातं. बाकी सगळं सेम. अच्छा. ओके. फक्त मिरचीचं प्रमाण कमी वापरलं जातं आणि हा जो स्पेशल मसाला आहे त्याच्यामध्ये ज्यांना एकदम झणझणीत मालवणी लोक काय काय झणझणीत मसाला हो, तिखट बरोबर. वयत आहे का हा तर त्यांच्यासाठी यो स्पेशल मालवणी मसाला आहे. बरोबर. आणि यो काश्मीरी लाल पावडर असा म्हणजे ओके. ज्यांना ते तिखट हवं असेल म्हणजे कलर लागतो लोकांना. म्हणजे काश्मीरी हे मिरची काही पावडर का? हा हा ओके, ओके. काश्मीरी मिरची पावडर म्हणजे ती फक्त ह्याच्यात कलर आणते, तिखट नसते ही. कलर आणते. ओके. फक्त जेवणाला कलर घेऊन येते त्याच्यामुळे ते जेवण छान दिसतं. बरोबर. कलरिंग जे आपण हे करतो ना डिझाईन करतो जेव्हा कुठलाही पदार्थ तेव्हा ते छान दिसतं म्हणून हा वापरला जातो. ओके. म्हणजे कलर आणण्यासाठी हे त्याचं वैशिष्ट्य आहे. ओके. हो हो हो. ही लसूण चटणी जी लसूण आपण चटणी. स्पेशली वडापाव मध्ये हं, वापरली हं, जाते हं. ही. आणि अशी बरोबर. सुद्धा म्हणजे कधी भाजी नसेल तर तुम्ही भात हं, डाळ हं. बरोबर सुद्धा खाऊ शकता. आमटी बरोबर, ओके. भाताबरोबर. म्हणजे हं, कशामध्येही हं. ती छान लागते. नुसती चटणी आणि चपाती सुद्धा लोक आवडीने खातात. हो, तशी हो. आहे बरोबर. ती. आणि सुकं खोबरं असतं त्याच्यात म्हणजे गावचं खोबरं, गावची मिरची. अच्छा. त्यामुळे हे म्हणजे सगळे पदार्थ कुडाळचं का म्हणजे? हा कुडाळवरूनच हा येतं. कुडाळ हो. आणि कणकवली दोन्ही आहे म्हणजे सासर आणि माहेर एकत्रच करायचे ना. ओके, ओके. म्हणून हो, हो, कुडाळचं हो. सुद्धा आहे आणि कणकवलीचं सुद्धा आहे. कोंडा घाट हं. अच्छा. खूप चांगली घरगुती मस्त बनते लसूण चटणी आणि ती लोकांना खूप आवडते ती चटणी आमची. खूपच ही छान. तिळकुट आहे. हं, हं. तीळ तिळकूट. असतात गावठी तीळ. हा तिळकुट तीळ असतात ना आपले छोटे जे लाडवासाठी हां, आपण हां, हां. करतो. काळे तीळ हा तर त्याच्यासाठी आणि हे पौष्टिक असतात खूप. ओके. जसं आपण थंडीमध्ये जर हे खाल्लं तर एक शरीराला गरम आपल्याला हं, हं. गरमीची गरज असते शरीरामध्ये. बरोबर. म्हणजे ते तिळगुळ खातो आपण तसं हा तिळकूट. ओके. बरोबर बरोबर. हम्म. आता गरम मसालो हा आहे गरम मसाला. ओके. हा गरम मसाला म्हणजे जस्ट तुम्ही जरी असं उघडली ह्याची पिशवी हं, तेव्हाच हं. तुम्हाला त्या सुगंधानेच कळेल की ह्याच्यामध्ये ते सगळे अख्खे मसाले आहेत. म्हणजे तुम्हाला अच्छा. वेगळं बरं. जेवणाच्या अगोदरच ती चव कळेल की खूप बरं वाटलं फक्त वासाने स्मेल नाही सुगंधानेच बरोबर. समजेल तुम्हाला हं. ह्याच्यामध्ये काय काय आहे. आणि हा कधी कधी लोक ह्याच्यामध्ये सुद्धा वापरतात आपण जसं आपण कोंबडी वडे जसं करतो. ओके. हा चिकन वगैरे बनवतो त्याच्यामध्ये जर चांगला स्मेल हवा असेल तर तोही हा वापरला जातो गरम मसाला अच्छा. ओके. त्याच्यामध्ये. हा मच्छी कढी मसाला आहे. मच्छी कढी मसाला. ओके. हा म्हणजे ह्याची त्याचं कढी काय सुद्धा वैशिष्ट्य? बनवली जाते. त्याचं म्हणजे जर तुम्ही सकाळीच लवकर जेव्हा मच्छी घेऊन येता बाजारातनं हां, आणि जर ही हां. जास्त बरोबर. वेळ जेवढी लागेल तेवढ्या वेळात ती मच्छीला खूप छान म्हणजे चव येते. म्हणजे खूपच ओके. वेगळीच चव असते त्याला त्यामुळे छानच वाटते. आणि खोबरं जसं आपण सगळं मच्छी कढीमध्ये टाकतो कधी कधी कंटाळतात धणे भिजत घालायला, हं, मिरची हं, भिजत हं. घालायला कधी कधी विसरतात सुद्धा लेडीज म्हणजे नाही लक्षात राहिलं एवढ्या धावपळीमध्ये. तर हा मसाला बरोबर. असा आहे की लगेच तुम्ही खोबरं फक्त किसलं आणि हा मसाला टाकला की तुमचं वाटप तयार झालं. अरे वाह! त्याच्यासाठी अशी वेगळी अरे वाह! मेहनत करायची गरज नाही लगेच होणार बरं. आहे. म्हणजे म्हणजे कढीमध्ये पण आणि असं फ्राय वगैरे करायचं असेल तरी पण फ्राय मध्ये चालेल. पण हो आणि ओके. हां. माशाला मस्त कलर तो मासा मस्त वाटतो खाऊ छानच वाटतं. हे आहे मस्त. आमचं वड्याचं पीठ. कोंबडी वडे. वड्याचं पीठ. अच्छा, हा अच्छा. कोंबडी वडे. हा वाह! ह्याच्यात वैशिष्ट्य असं आहे की मी विचार केला माझी लहान म्हणजे माझ्या 2 मुली आहेत त्यात कधी हं, हं. नाचणी बाजरी ज्वारी हे सगळं खायला बघत नाही. हे कुठेतरी मिस झालंय आता. तर हं, माझ्या हं. वड्याच्या पिठात पूर्ण 12 जिन्नस आहेत. त्याच्यात ज्वारी सुद्धा म्हणजे ओह! बाकीचे तर लोकांना माहिती असणार पण मी ह्याच्यात बाजरी हां. सुद्धा टाकते, ज्वारी सुद्धा टाकते वाह! आणि नाचणी सुद्धा टाकते कारण ते सगळं तत्व आपल्या पोटात गेलं पाहिजे. तत्व जे असतं बरोबर. नाचणीचं तत्व ते मग काही असं वेगळं खायची गरज नाही. हे वड्यामध्ये तुम्हाला इझिली मिळेल वाह! असं आहे. खूपच छान, खूपच छान. ही नाश्त्यासाठी हे थालीपीठ आपण जे बनवतो ना थालीपीठ. थालीपीठ हा हं, हे हं, सगळं हं. एकदम पूर्णपणे रेडी आहे. उडदाचं असतं हे. हं, हं. उडदाच्या पिठापासून बनतं म्हणजे ह्याच्यात तुम्हाला फक्त कांदा टॅमॅटो कोथिंबीर हे सगळं टाकायचं पाणी टाकायचं आणि रेडी. आणि लगेच हो. तव्यामध्ये टाकलं किंवा कढईत टाकलं तर तुमचा नाश्ता सकाळचा तयार झाला. आणि वाह! हे पण म्हणजे गावचंच आहे म्हणजे सगळे प्रॉडक्ट हे जे सगळे हा माल आहे तो सगळा गावचा आहे त्याच्यामुळे ही लोकांना चव आवडते.
मला खूपच तर छान वाटतं आहे. हे ऐकता ऐकताच लोकांच्या तोंडात पाणी सुटणार आहे असं नक्की वाटतंय मला. नक्की येऊक लागा, कधी घरी या, नक्की मिळेल तुम्हाला. आणि आमच्या नाला सोपाऱ्याला आमचं छोटंसं शॉप आहे, तिथे कधीही तुम्ही, दुकान आहे आमचं छोटंसं घेतलेलं, तुम्हाला हम्म. कोणालाही कधीही लागलं तर नक्की या. मी तुम्हाला नंबर, मोबाईल नंबर आणि माझं नाव हे सगळं मी नक्कीच देणार आहे. तर हो. नक्की भेट द्या मला, मी तुमची नक्की वाट बघते. ही सांडगी मिरची आहे. जर तुम्हाला लोकांना, म्हणजे काही काही लोकांना एकदम तिखट पाहिजे असतं, म्हणजे जसं आता आपण डाळ हम्म. भात केला तर आपल्याला बरोबर. असं सुकं सुकं वाटतं किंवा असं हम्म. कमी तिखट, तर तेव्हा ही मिरची डीप फ्राय करायची, डायरेक्ट तेलात नाही सोडायची. चाळणी बरोबर. घ्यायची, तेल तापत ठेवायचं, चाळणीमध्ये ही मिरची टाकायची आणि फक्त ती हम्म. तेलात डीप करायची. म्हणजे ती करपली गेली तर अच्छा. त्याची चव जाणार. तर फक्त वरती अच्छा. तेलात एक थरने ती फ्राय झाली पाहिजे, म्हणजे ती तळली गेली पाहिजे बस. बाकी सगळं हम्म. त्याच्यात तो मसाला टाकलेला असतो, खोबरं, मीठ, हळद, हे सगळं त्याच्यात अच्छा. भरून ही उन्हात सुकवली जाते. अरे तेव्हा वा. ही अच्छा. मिरची बनते. आणि याच्यात सगळे चांगले म्हणजे तत्व आहे त्याच्यात चांगले, त्यामुळे ही बरोबर. नक्की मिरची खूपच छान लागते. हम्म. त्याच्यानंतर अजून हम्म. एक मिरची आहे, ताकातली मिरची. हम्म. ताकातली मिरची म्हणजे ताकात, म्हणजे त्याच्यात त्याच्यात पण खोबरं भरलं जातं आणि ते ताकात बुडवलं जातं. आणि ते ताकात. अच्छा. ताकातलं ताकात ते काढून मग बाहेर ठेवली जाते ती मिरची आणि ती सुकवली जाते. अच्छा. म्हणून त्याला ताकातली मिरची म्हटलं जातं. आणि ही पण तशीच फ्राय करायची जशी आपण सांडगी मिरची करतो ना, पण हिला हम्म. जास्त वेळ नाही ठेवायचं, हिला लगेच काढायचं, कारण ही एकदम अच्छा. छोटी छोटी असते मिरची आणि लगेच ती करपू शकते. त्यामुळे लक्ष ठेवायचं आणि बारीक गॅसवरच ही तळायची आहे. जास्त गॅस फास्ट अच्छा. नाही पाहिजे, स्लो पाहिजे, मंद आचेवर. मंद आचेवर अच्छा. ही खूप छान होते. आणि सगळ्यात जास्त ही मिरची घेतात लोक, कारण त्यांना खिचडी बरोबर ही खूप आवडते, म्हणून ही वा स्पेशली वा. खिचडी अच्छा. बरोबर खाल्ली जाते. त्याच्यानंतर आहे तांदूळ पापड, हे फोंड्याचे पापड असतात, कणकवली हम्म. फोंडा तांदूळ पापड असतात. खूपच मस्त अच्छा. असतात हे चवीला आणि दिसतात एवढूशे, पण जेव्हा तुम्ही कढईत टाकाल तेवढा तो मस्त फुलतो आणि खाताना हम्म. सुद्धा दाताजवळ मस्त असं क्रिस्पी लागतो, हो. असं अच्छा. चमचमीत छान. हा, म्हणून मग ते खूप छान वाटतं. आणि जर आम्ही हे दिल्यानंतर गिरायकाला जर दुसरे पापडाची टेस्ट दाखवली तर ते सरळ सांगतात की नाही, आम्हाला जी पहिली दिलेलं ना पापड तेच पाहिजे. म्हणजे आम्ही ते एक बघितलं की काय फरक आहे आपल्या पापडात, बरोबर आहे. तर तो बघितला तेव्हा ते स्पेशली म्हणतात नाही, आम्हाला गावचे तांदूळ पापड हवे, तिकडचे नको आहेत, पनवेलचे नको आहेत, किंवा आम्हाला म्हणजे त्या गावचे पण खाऊन चेक करायचे, ते खूप छान टेस्ट आहे. म्हणून मग ते स्पेशली सांगतात की गावचे तांदूळ पापड हवे असं सांगतात. हे आहे बरोबर. नाचणी पापड. आता हे तर म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये सत्वच तत्व आहे नाचणी म्हटलं की, तर ते खूप छान बरोबर. वाटतं नाचणी पापड. तर ते लगेच तुम्ही तसे भाजायचे आणि लगेच खायचे. हे पोहा पापड आहेत, आपले लाल पोहे असतात ना गावठी, हो. पहिले बरोबर. उकडा तांदूळ बनतो, उकडा तांदूळ नंतर मग ते गिरणीमध्ये दिले जातात, रात्रभर भिजवायचे असतात ते तांदूळ, आणि मग सकाळी हम्म. त्याच्यामध्ये पोहे तयार होतात, पोहे. तर ते हे उकडा तांदळाचे बरोबर. ते तांदूळ पापड आहे, पण पोहा पापड म्हणजे जे पोहे बनतात लाल पोहे, बरोबर. त्याच्यापासून हे पापड बनवले जातात. आणि हे पण खूप पौष्टिक आहेत, गावचे आहेत म्हणून. खूपच छान. हे आहे आपलं लिंबू, गावचं लोणचं, लिंबू गोड लोणचं. अच्छा. खूप खूप छान लागतं हे. आणि जेव्हा तुमचं कधी भाजी तिखट झाली असेल ना, हम्म. तर हे त्याच्या बरोबर घ्यायचं, खूप छान लागतं, म्हणजे तिखटपणा निघून जातो. ओके. हे आहे आंबा गोड लोणचं, ओके. आंब्याचं आंबा गोड हम्म. लोणचं. हे पण खूपच छान आहे, म्हणजे जेवढी लोक घेऊन गेले ते खूपच छान सांगतात की खूपच मस्त लागतं हे. आणि त्याच्यामध्ये जी कैरी येते तोंडाजवळ, गोड कैरी, हा. ती तर अजून छान वाटते खाण्यासाठी. आणि खूप म्हणजे खूपच छान आहे म्हणतात. हे आहे बरोबर. लोणचं, आंबा लोणचं. टेस्टी पण खूपच छान आहे. आणि मेन म्हणजे कैऱ्या, म्हणजे आता हा सीझन आहे कैऱ्यांचा, मे महिन्यात, अच्छा. त्यामुळे ह्याची, हो. हा, तर ह्याच्यामध्ये पौष्टिक पण आहे सर्व. आपण जेव्हा त्याच्यात मसाले असतात, तेल हम्म. असतं, बरोबर. राईची फोडणी घातली जाते, ते तेवढा हम्म. वेळ म्हणजे ते मुरून ठेवावं लागतं. आणि जेवढं हे बरोबर. राहणार वर्षभर, जेवढं तुम्ही ठेवाल हे खराब होणार नाही. हो. कोकणातले सगळे बरोबर. प्रोडक्ट असे आहेत की ते खराब होणारे नाहीयेत. जेवढे तुम्ही ते मुरणार तेवढी त्याची चव डबल होणार आहे, तेवढे ती छान लागणार बरोबर. आहे. उलट आम्हाला लोक बरोबर. विचारतात की 1 वर्ष जुनं आहे ना लोणचं, कारण ते मुरलं जातं आणि त्याच्यामध्ये बरोबर. छान एक गोडवा निर्माण होतो. तसंच ह्याचं आहे बरोबर. आंबा लोणचं. तसंच हे लिंबू बरोबर. लोणचं आहे.
लिंबू हा आपल्यासाठी खूप चांगला असतो म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा. हो त्यामुळे बरोबर. लिंबूचं लोणचं पण खूप चांगलं म्हणजे लोकांना खूप आवडतं आणि हे खाल्लंच गेलं पाहिजे स्पेशली सगळ्या सीझन मध्ये, कारण त्याचे बरोबर. प्रोटीन त्याच्यामध्ये जे प्रोटीन्स असतात हे आपल्याला मिळाले पाहिजे. बरोबर, एकदम बरोबर. तसं ते मिरची लोणचं आहे. हे सगळ्यांना थोडं हम्म, थोडं नाही जमत, पण ज्यांना आवडतं त्यांना हे मिरची लोणचं हम्म, खूप आवडतं. म्हणजे ते आवडीने बरोबर. सांगतात की जे अशी पण नुसती मिरची खातात त्यांना हे स्पेसिफिक जास्त आवडतं. ते खूप छान आहे बरोबर. आणि त्याच्यामध्ये जी टेस्ट आहे मिरचीची ती खूप छान लागते. या कोकम, आता हे आपले हे कोकम आहेत. अच्छा, सर्वांना हे तर माहिती नसेल कोकणातलेच कोकम. हा, हे कुडाळ. कोकणातलेच आहे. हे फळ असतं एक, म्हणजे हो जसं हो. आपलं छोटं एक गोल राऊंडचं एक फळ येतं ना लाल कलरचं, हा हा हा. तसं ते फळ असतं. हे झाडावर तयार होतं. मग ते हम्म. जाऊन वरती खूप येतं आणि ह्याचं झाड खूप मोठं असतं. म्हणजे अशी छोटी बरोबर. झाडं नसतात, खूप मोठी झाडं असतात. तर ते वरती चढावं लागतं, ते काढावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे ह्याच्यामध्ये एक ते फळ दिसतं, पण त्याच्यामध्ये हम्म. ज्या बिया असतात त्याच्यापासून पण काही वेगवेगळं बनवलं जातं. म्हणजे आधी पूर्णपणे हे सोलले जातात, त्याचे 4 बरोबर. तुकडे होतात त्या फळाचे, त्याच्यातल्या बिया बाजूला काढल्या जातात आणि त्याच्यामध्ये रस असतो. बरोबर. कळलं? तर मग ते हो. सुकवले जातात. जेव्हा ते फळ 4 तुकडे केले जातात तेव्हा ते फळाचे तुकडे बाजूला काढतात, रस अच्छा. बाजूला काढतात आणि बिया बाजूला काढतात. ह्या 3 गोष्टी होतात अच्छा. त्याच्यामध्ये. आणि मग त्या त्या रसामध्ये मीठ टाकलं जातं. एका अच्छा. साईडला मीठ असणार, एका साईडला साखर असणार. मग ते बनतं हम्म. आगळ, ज्याच्यात मीठ अच्छा. टाकलं जाणार. तेव्हा हे अच्छा, आगळ हे बनतं. आगळ म्हणजे कोकम सरबत असतं का, की हो, हे नाही वेगळं आहे? नाही, हे आगळ नाही, हे आगळ वेगळं आहे. काही काही लोक ओके. कोकम पाण्यात भिजवतात आणि ते हा पाणी हा. बनवतात आणि ते हम्म. ह्याच्यावर टाकतात. म्हणजे आपली मच्छी असते ना, हा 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 त्याच्यावर हा. असतात. हे खूपच आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. त्याचे खूप फायदे आहेत त्याचे. आणि अच्छा. चिंच, जेव्हा कधी चिंच जर नसतील तर आपण हा पण कोकम हा खूप चांगला उत्तम पर्याय आहे त्याला. आणि हे अच्छा. वर्षभर टिकतं. म्हणजे जेवढं अच्छा. तुम्ही हे वर्ष काय 2-3 वर्ष ह्याला काही होणार नाही. वर्षानुवर्षाची टेस्ट वाढवत जाणार, कमी नाही होणार, पण त्याची अच्छा. टेस्ट ती वाढतच जाणार असं आहे. आणि वा, जेव्हा साखर खूपच टाकतो छान. तेव्हा हे कोकम सरबत बनतं. म्हणजे हे फक्त अच्छा. कोकम सरबत तुम्ही एक बूच टाकायचंय आणि त्याच्यात 1 ग्लास पाणी, तुमचं सरबत तयार झालं. आणि हे उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं काम करतं आपल्या शरीरात गेल्यावर. बरोबर. सकाळी मिठाचं प्यायचंय आणि दुपारी दिवसभर तुम्ही हे कोकम सरबत पिऊ शकता. त्याच्याने एक शक्ती राहते आपल्याला, म्हणजे अशक्तपणा येत नाही आणि हे खूपच चांगलं बरोबर. असतं. आणि ज्या कोकमाच्या ज्या बिया काढल्या जातात बाजूला, हा. त्याचं तेव्हा कधी कधी ते मुटियाल म्हणतात त्याला, मुटियाल त्या बियापासून बनतं. बरोबर. बियांचं तेल काढलं जातं आणि ते तेल हा हा. पूर्णपणे हे करून पूर्ण ते दाबून त्याचं एक मुटियाल बनवलं जातं. त्याच्याने जर आपले हम्म. पायांच्या भेगा असतील हा त्या हा हा. सुद्धा खूप चांगले होतात. हे आयुर्वेदासाठी वापरलं जातं. आणि आयुर्वेदासाठी बा. ते जर आपण आयुर्वेदासाठी म्हणजे तुमचे जर कधी पाय फुटले असेल, तुम्हाला मलम लावायची गरज आहे, तुम्ही बाजारात फक्त मुटियाल सांगा, ते कोणी पण देणार. आणि हेच एक चांगलं मुटियाल असतं जे रेडी तयार असं, म्हणजे सुरुवातीला बनतं. आणि बरोबर. त्याच्यापासून नंतर दुसऱ्या ज्या बिया तयार होतात, म्हणजे एक अशा बाजूला काढल्या जातात, एक पहिल्या ज्या असतात त्याच्याने चांगलं मुटियाल बनतं. ते भाकरीवर, तुम्ही कधी ऐकलं असेल की नाही मला माहिती नाही, पण हा जेव्हा आम्ही हा. गरम गरम भाकरी बनवतो तेव्हा ते हम्म. मुठियाल सुद्धा भाकरीवर लावलं जातं आणि ती अशीच खाल्ली जाते भाकरी. बर. तेही सुद्धा खूप चांगलं आहे, म्हणजे नाश्त्यासाठी ते होतं. असे आमची कोकमट तर म्हणजे कोकमाचे खूप प्रकार आहेत. एक कोकम आहे, ते फक्त एक फळ आहे, पण त्याच्यापासून हम्म. खूप काही बनतं. खूप सारे प्रकार आहेत, खरंच खूपच छान. हे माझे सगळे प्रोडक्ट असतात. आता एक असा पिठी, वा. उडदाची पिठी. पीठ. ओके, पीटी. हा, उडदाची पिठी ही जास्त म्हणजे हा हा. वर्षभर चांगली राहते ही पण. तुम्ही कितीही हम्म. वर्ष ठेवा, त्याचं ह्याचं काय काय हेच वैशिष्ट्य आहे? नाही. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ही जेव्हा पावसात कधी शेतकरी जेव्हा खूप कामात असतो, जेवण वगैरे करायला जमत नाही त्यांना, तेव्हा हा लगेच फक्त भात करून जातात. भात हा. केल्यानंतर आल्या आल्या गरम गरम ही पेटी केली की एक ताकद पण हम्म. येते त्याच्यामध्ये आणि तुम्हाला बरोबर. असं पूर्ण थकवा निघून जातो. जरा पण असं वाटणार नाही की आपण थकलोय. आणि ह्याच्यावर बरोबर. पूर्ण शेतकरी आमचे दिवसभर ह्याच्यामध्ये काम करू शकतात हे खाऊन गेल्यानंतर. अच्छा. आणि तुम्ही जे ह्याचं आवळा सरबतचे तुम्ही हो ते हो हो जे दाखवलात हो, मगाशी, आवळा सरबत अ, करा. हा, त्याच्याबद्दल आणि थोडं सांगू हे शकता का? एक सांगते ही, नाही, आणि हे एक सांगते कुळीत हम्म, पिठाबद्दल हम्म. अजून,
पोळीत पीठ ही लगेच होणारी आहे, म्हणजे फक्त 5 मिनिटाची रेसिपी आहे. 5 अच्छा. मिनिटात तुम्ही लगेच, म्हणजे कितीही दमून आलात तर जर ही तुम्हाला हम्म. लगेच आता काय खायचंय मला, तर हे सगळ्यात सोपा उपाय आहे. ती लगेच पाण्यामध्ये भिजवली, फक्त तेलात कांदा आणि मिरची टाकली, हे पीठ ढवळलं की लगेच तुमची छान कुळथाची पिठी तयार झाली. तर वा सगळ्यांनी ही वा. नक्की वापरून बघा आणि खूप त्याचे हो, फायदे आहेत आपल्या खूपच शरीरामध्ये छान. सुद्धा. तसं हे आवळा सरबत म्हणालात, तर हे आवळा हम्म. सरबत खूप गरमीमध्ये सुद्धा खूप आवडीने लोक, आयुर्वेदिक म्हणून आवळा आपण मानतो, हा दातांसाठी हा चांगला हा. असतो, केसांसाठी चांगला असतो. म्हणजे अच्छा. पूर्णपणे आवळ्यामध्ये खूप सत्व आहेत सगळे सगळेच. तर हे बरोबर. तुम्ही सकाळी सुद्धा पिऊ शकता आणि दिवसभर सुद्धा, म्हणजे ह्याचं काही लिमिट नाहीये की तुम्ही किती वेळ बरोबर. पियायचं, जेवढा वेळ पिणार तेवढा वेळ ते चांगलं आहे. आणि ही बरोबर. शेवटचं बरोबर. माझं प्रोडक्ट आहे, हळद. ही हळद. सेलमची अच्छा. हळद आहे. आमची म्हणजे आमच्याकडे जे गिराईक येतात ते स्पेशली सांगतात की गुळा लहान मुलांना दुधाबरोबर द्यायचंय. बरोबर. दुधाबरोबर ही हळद वापरली जाते. सेलमची हळद आहे आणि अच्छा. खूप गावची गावची सेलमची हळद आहे. त्याचे खूप चांगले फायदे आहेत. वाटीमध्ये खूप छान वाटते ही हळद आणि खूप म्हणजे ते जेवणाला पण खूप चांगली चव येते. बरोबर. तर नक्की नक्की खूपच वापरून छान. बघा. खूपच छान. हा. तुम्ही इतके म्हणजे आता प्रोडक्ट वगैरे सगळे दाखवले, म्हणजे लोकांना घ्यावंसं तर वाटणारच आहे. इतके छान त्याचे फायदे आहेत आपल्या आणि शरीरासाठी, आपल्यासाठी. हा. आणि हे आहेत उकडे तांदूळ. अच्छा. उकडे तांदूळ जे मी तुम्हाला अच्छा. मगाशी बोलली ना, पोहे पोहे लाल हा पोहे, हा. ते ह्या हम्म. तांदळापासून बनवले जातात. हा तांदूळ रात्रभर भिजवतात. अच्छा 2-3 अच्छा. दिवस हा ओके. भिजवावा लागतो, मग हा फुलतो पूर्ण आणि तो गिरणीवर हम्म. देतात. गावी गिरण असते ना, हा हा त्या हा हा. गिरणीवर दिला जातो. तेव्हा हे लाल पोहे गावठी चहा बरोबर खातात ना, अच्छा. चहा ओके. हो बरोबर हो. खातात. बरोबर. चहा हा ते बरोबर. पोहे, हा चहा वा बरोबर वा. खातात ते पोहे. हा म्हणजे ते दोन्ही, म्हणजे सकाळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही कांदा पोहे म्हणून सुद्धा त्या पोह्यांचा वापर हम्म. करू शकता. आणि ही पेज म्हणजे जेव्हा आपल्याला ताप येतो ना, हा हा हा. पेज. तेव्हा ही सकाळी पेज तुम्ही खाल्ली की एकदम शरीरात ते ग्लुकोजचं काम करतं ना, ग्लुकोज जसं काम हो करतं ना हो. आपलं, बरोबर. तर ती ही पेज ती कामाची आहे भरपूर. म्हणजे म्हणजे ही तुम्हाला जर ताप आला कशाची बनलेली असते? साबुदाणा? काय, नाही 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 नाही, हे ही. उकडे तांदूळ आहे. जेव्हा आपण अच्छा. एक साधे तांदूळ आपण जेव्हा काढतो ना, हम्म. तेव्हा हा उकडा तांदूळ असा बनवला जातो आणि त्याच्यापासून हे पोहे अच्छा. बनतात. हे पोहे आहेत. अच्छा. हे भिजवल्यानंतर 3 दिवस भिजवल्यानंतर गिरणीवर दिल्यावर हे तयार होतात. हो. अच्छा. ओके. आणि हे चहा बरोबर खाऊ शकता. हे तुम्ही पोहे, कांदा पोहे पण सुंदर लागतात त्याचे. बरोबर. खूप प्रोटीन्स आहे त्याच्यात. हे माझे प्रोडक्ट आहेत. खूपच छान. मग मी तेच म्हणत होतो की इतके तुम्ही छान छान प्रोडक्ट दाखवले, त्याचे फायदे सांगितलेत. आता मला असं म्हणजे एक प्रश्न पडला की आता समजा तुम्हाला मुंबईच्या बाहेर याला सप्लाय करायचं असेल किंवा पाठवायचं असेल, तर तुम्ही काय कराल? किंवा भारताबाहेर, आता भारताबाहेरचे लोक देखील बघतायत, त्यांना जर घ्यावं असं वाटलं तर त्यांच्यासाठी काय सोय? हा, आता ऑनलाईनचं म्हणजे कुरिअरचं ऑप्शन आहेच ना. मग बरोबर. जेव्हा आम्ही इथे पॅकिंग करतो त्याच्यावर लेबल लावले जाणार बॉक्सवर. हम्म. आणि जेव्हा कुरिअर बॉय आमच्याकडे येतो न्यायला, हा तेव्हा ती हा. रसीद जेव्हा तो आम्हाला देणार, आम्ही साईन हम्म. करून देणार की आम्ही आमचं प्रोडक्ट तुझ्याकडे दिलंय. मग बरोबर. तेव्हा ती रसीद आम्ही ह्याला पाठवणार, समोरच्या ओके ओके. कस्टमरला, बरोबर. गिरायकाला पाठवणार. तेव्हा त्याने, हा. माझ्याकडे जीपे आहे, फोन पे आहे, ते सगळं अच्छा. माझे मिस्टर बघतात, त्यांच्याकडेच असतं ते ओके. बँकचे सगळं. तर ते गुगल पे मध्ये तुम्ही कधीही जीपे करू शकता, फोन पे करू शकता. आणि मग पेमेंट झालं की तोपर्यंत तुमची डिलिव्हरी सुद्धा 2-3 दिवसात तुम्हाला नक्की पोहोचेल. तर कधीही वा. काही लागलं तर कधीही फोन करा. ते पण खूपच म्हणजे खूपच छान. मग विकतास ना? विकूकच वया. मालवणी फॅमिलीचो हा आधार, धंदो वाढलोच हा परंपार. मग आता आपण शेवटाकडे आलोय. तर मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करेन की जर तुम्हाला जर आपलं प्रोडक्ट विकायचं असेल तर आम्हाला नक्की फेसबुक मेसेंजर वरती आपण संपर्क करू शकतात, किंवा मग व्हॉट्सअप वरती पण आपण आम्हाला संपर्क करू शकता. तर मला थोडस ज्योतिताई, आमचे जे ऍडमिन आहेत, त्यांच्याबद्दल सांगायला आवडेल की आज त्यांच्यामुळे हा प्लॅटफॉर्म आम्हाला मिळाला. गुरु मालवणी, ग्लोबल मालवणी ग्रुप असो किंवा मग हे पेज असो, खरंच ते खूप छान पद्धतीने हे सांभाळतात आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला आमची मार्केटिंग करायला मिळते. आम्हाला भरपूर गिराईक देखील मिळाले. तर त्यासाठी धन्यवाद ज्योतिताई. हा, आणि ज्योतिताई,
जसं म्हणजे सगळेच बोलतात की आम्हाला मदत करूची आता, आणि जवळची लोक सुद्धा विसरतात, पण साता समुद्रा पार असून ज्योतिताई आमच्यासाठी असं रोज वाटते की ती आमच्या बाजूलाच आहे, आमच्या बरोबरच आहे. त्यामुळे बरोबर. हा जो कार्यक्रम आता झालाय तो फक्त त्यांच्यामुळे झालाय, त्यांच्या सहकार्यामुळे. आणि आमची पूर्ण बरोबर. पूर्ण ग्लोबल फॅमिली आहे, ते आम्ही एकत्र असतो नेहमी, बरोबर. आमच्या कुटुंबासारखे. आणि हे सगळं शक्य झालं ज्योतिताईंमुळे. तर खरंच ज्योतिताई बरोबर. तुमचे मनापासून आभार, आणि तुम्ही सदैव ताई, आमच्या बरोबर राहा, सदैव आमच्या पाठीशी राहा. बरोबर. आपला जरा वेळ संपतोय. आपण कॉन्टॅक्ट नंबर दाखवू शकता का? हो हो हो, दाखवते. हा. सावंत मसाले, शमिता सावंत, हा माझा नंबर आहे 791727276229 अरे वा. तर प्रेक्षको, तुम्हाला जर आवडला असेल आमचा कार्यक्रम तर नक्की आपण शेअर करा, लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि धन्यवाद. आणि हो, नंबरच्या आधी +9. हो लिहिला. येस. धन्यवाद.